जय ज्योती, जय सावित्री. मी सौवृंदा रोशन तळस, राहणार परतवाडा, सावित्री शक्तीपीठ, महाराष्ट्र, पुणे, समन्वयक. आज पुन्हा एकदा महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 200व्या जयंतीनिमित्त सावित्रीबाई फुले यांच्या काव्य फुले या कविता संग्रहामधील एक कविता आपणासमोर सादर करणार आहे. तर माझ्या कवितेचे नाव आहे पिवळा चाफा. चला तर मग बघूया पिवळा चाफा. पिवळा चाफा रंग हळदीचा फुलला होता हृदय बसतो. पिवळा चाफा रंग हळदीचा फुलला होता हृदय बसतो. नाव तयाचे सुवर्ण चंपक, नाव तयाचे सुवर्ण चंपक. सृष्टी दागिना मनास पटतो, सृष्टी दागिना मनास पटतो. रंग मजेचा ढंग दिमाखही, रंग मजेचा ढंग दिमाखही. गंध तयाचा शरीर खेळतो, गंध तयाचा शरीर खेळतो. शिवसत्याचे सुदंशुभूषण, शिवसत्याचे सुदंशुभूषण. सुंदरतेचा पुतळा जणू तो, सुंदरतेचा पुतळा जणू तो. ध्येयपूर्तीचा रंग हळदीचा, ध्येयपूर्तीचा रंग हळदीचा. त्याग गुणाचा प्रतीक शोभतो, त्याग गुणाचा प्रतीक शोभतो. जैसे रतीला मदन खेळवे, जैसे रतीला मदन खेळवे. तैस कवीचे मन चेतावितो, तैस कवीचे मन चेतावितो. गूढपणे तो मनात शिरुनी काव्य कराया उन्मुख करतो. गूढपणे तो मनात शिरुनी काव्य कराया उन्मुख करतो. नेत्रनासिका रसिक मनाला, नेत्रनासिका रसिक मनाला. तृप्त करूनी मरून पडतो, तृप्त करूनी मरून पडतो. चला तर मग पिवळा चाफा या कवितेचा थोडक्यात भावार्थसुद्धा समजून घेऊया. पिवळा चाफा म्हणजे सौंदर्य, सुगंध आणि निर्मळता. कवित्री सांगतात की जसं चाफ्याचं फूल दिसायला सुंदर आणि सुगंधाने मन मोहून टाकणारं असतं, तसंच माणसाचंही मन प्रेमळ आणि गुणांनी भरलेलं असावं. चाफ्याचे सुंदर रूप ज्याप्रमाणे मनाला आनंद देते, त्याचप्रमाणे चांगले विचार आणि प्रेम माणसाच्या हृदयात कायम राहतात. चाफ्याचे हे फूल मौल्यवान सोन्यासारखे सुंदर आहे. त्याचा सुगंध आणि रंग सर्वांना आकर्षित करतो. फुलाचे सौंदर्य फक्त डोळ्यांनी नाही तर मनाने सुद्धा अनुभवायचे असते. त्याचा सुगंध शरीर आणि मन प्रसन्न करतो. चाफ्याच्या फुलात पवित्रता आणि दैविकता दिसते. निसर्गात दैवत्व आहे असा संदेश आपल्याला सावित्रीबाई फुले या सांगतात. तर जसं सौंदर्य मन मोहून टाकतं, तसंच चाफ्याचं फुलही मनाला आकर्षित करतं. अशाच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रेरणादायी कविता पाहण्यासाठी आमच्या सावित्री शक्तीपीठ इंडिया न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.